नमस्कार. आपण आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनचे बटन दाबा. स्वराज न्यूजच्या बातमीचा इनफॅक्ट कुंभेश्वर सुनेभाऊ रस्त्याच्या गटार काढण्याच्या कामाला सुरुवात. महाड तालुक्यातील सुनेभाऊ ते कुंभेश्वर रस्ता गेल्या वर्षीच्या अतिवृष्टीमध्ये 2 ठिकाणी तुटला होता व त्या ठिकाणी अपघात होण्याची दाट शक्यता होती. कुंभेश्वर गावचे उपसरपंच किशोर भोसले यांनी वारंवार रस्त्याचे ठेकेदार व प्रशासन यांच्याशी संवाद साधून कामाला सुरुवात करण्यास सांगितली. ज्या ठिकाणी रस्ता तुटला होता त्या ठिकाणी रस्त्याचे रुंदीकरण करून रस्ता चालू तात्पुरता ठेवण्यात आला आहे. यामुळे सुनेभाऊ व शिवतरघळीला येणाऱ्या पर्यटकांना थोडासा दिलासा मिळणार आहे. या रस्त्यासंदर्भात स्वराज न्यूजने वारंवार मुद्दा उचलून नागरिकांना न्याय मिळवून देण्याचे काम केले आहे. तुकाराम साळुंके, स्वराज न्यूज मराठी, महाड.